हे तुमचं आपल्या आवडत्या फॅक्ट हेल्थ हॅक 24 या यूट्यूब चॅनेलवर, जिथे आम्ही आरोग्य आणि आयुर्वेद या संबंधी महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतो. आज आपण जाणून घेणार आहोत आपल्या घरातील साधी पण शक्तिशाली वनस्पती, ती म्हणजे हळद. हळदीला वैज्ञानिक भाषेत कुरकुमा लोंगा असे म्हटले जाते. संस्कृतमध्ये हळदीस हरिंद्र असे म्हणतात. हळद एक अत्यंत महत्त्वपूर्ण औषधी वनस्पती आहे, जी भारतीय पद्धतीच्या आयुर्वेदात हजारो वर्षांपासून वापरली जात आहे. हळद मुख्यतः त्याच्या तीव्र रंग आणि विशेष स्वादासाठी ओळखली जाते, परंतु याच्या औषधीय गुणधर्मांमुळे याला सोनेरी मसाला असेही म्हटले जाते. हळद एक जीवाणुनाशक, सूज कमी करणारे आणि प्रतिकारशक्ती वाढवणारे औषध आहे, जे अनेक रोगांवर प्रभावी आहे. हळदचा वापर प्राचीन काळापासून होत आला आहे. भारतीय संस्कृतीत हळदीला धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व आहे. विवाह समारंभात, धार्मिक अनुष्ठानांमध्ये आणि उत्सवांमध्ये हळद वापरण्यात येते. हळद वापरण्याची परंपरा केवळ भारतातच नाही, तर चीन, जपान आणि इतर आशियाई देशांमध्येही आढळते. हळद अनेक सक्रियकांसह समृद्ध आहे, ज्यामुळे ती औषधीय गुणधर्मांसाठी प्रसिद्ध आहे. हळदीमधील मुख्य घटकांचे प्रमाण आणि त्यांच्या कार्य आपण आता पाहूया. 1. कर्क्युमिन. याचे प्रमाण हळदीमध्ये 2 ते 5% आहे. हे हळदीतील मुख्य सक्रिय घटक आहे, जे अँटीऑक्सिडंट, सूज कमी करणारे आणि प्रतिकारक शक्ती वाढवणारे गुणधर्म दर्शवते. कर्क्युमिन विविध आरोग्य समस्या जसे की कर्करोग, मधुमेह आणि हृदयविकार यावर उपचार करण्यात प्रभावी आहे. 2. टर्सेन. याचे प्रमाण 1 ते 5% असते. टर्सेन तंत्रिका पेशींचे संरक्षण करण्यास मदत करते आणि वेदना कमी करण्यासाठी उपयोगी आहे. हे अँटीऑक्सिडंट आणि सूज कमी करणारे गुणधर्म देखील दर्शवते. 3. जिंगरोन. याचे प्रमाण 5 ते 10%. जिंगरोन हा एक नैसर्गिक घटक आहे, जो जीवाणूविरोधी गुणधर्म दर्शवितो. त्याच्या उपयोगामुळे पचनसंस्थेतील समस्या कमी करण्यास मदत होते. 4. अँड्रोल. याचे प्रमाण 0.5 ते 1% असते. अँड्रोल प्रतिकारशक्ती सुधारण्यासाठी उपयुक्त आहे आणि प्रतिजैविक गुणधर्मांसाठी ओळखला जातो. 5. वॉटर सोल्युबल घटक. याचे प्रमाण 20 ते 30% असते. हळदीमध्ये पाण्यात विरघळणारे घटक समाविष्ट असतात, जे आरोग्यासाठी फायदेशीर. 6. व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स. प्रामुख्याने व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ए हे आढळतात. व्हिटॅमिन सी मुळे प्रतिकारशक्ती वाढते, तर व्हिटॅमिन ई मुळे अँटीऑक्सिडंट गुणधर्म दर्शवितो. कॅल्शियम, आयर्न, पोटॅशियम, मॅग्नेशियम. हळदीत हे विविध खनिजे देखील असतात, जे शरीराच्या विविध कार्यांसाठी महत्त्वाचे असतात. 7. फायबर्स. याचे प्रमाण 4 ते 60% असते. पचन सुधारण्यात मदत करते आणि आंतरिक आरोग्यासाठी फायबरचे प्रमाण योग्य ठरते. 8. इसेन्शियल ऑइल्स. याचे प्रमाण 3 ते 5% असते. हळदीतील सुगंधित तेलामध्ये जीवाणूविरोधी गुणधर्म. आपण आता हळदीचे प्रमुख उपयोग सविस्तरपणे आणि त्यांच्या वैज्ञानिक व आयुर्वेदिक आधारांवर चर्चा करू. 1. दाहक विरोधी गुणधर्म. हळदीमध्ये असणारा प्रमुख घटक कर्क्युमिन हा एक शक्तिशाली दाहक विरोधी घटक आहे. कर्क्युमिन शरीरातील दाहक म्हणजेच इन्फ्लेमेटरी प्रतिक्रियांना आळा घालतो आणि त्यामुळे संधी दुखी, संधिवात आणि इतर दाहक आजारांवर उपयुक्त ठरतो. संधिवात किंवा सांधेदुखी असलेल्या रुग्णांनी हळद पाण्यात मिसळून गरम करून सेवन केल्यास आराम मिळतो. त्वचावरील जखमांवर हळदीची पेस्ट लावल्यास सूज कमी होते आणि जखम लवकर भरते. 2. रोगप्रतिकारक शक्ती वाढवणे. हळदीमध्ये असणारे कर्क्युमिन
अँटीऑक्सिडंट म्हणून कार्य करते आणि शरीराच्या रोगप्रतिकारक शक्तीला बळकटी देते. त्याचे नियमित सेवन केल्यास सर्दी, ताप आणि इतर सामान्य संसर्गापासून संरक्षण मिळते. हिवाळ्यात हळदीचे दूध पिणे रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करते. लहान मुलांना किंवा वृद्धांना दररोज सकाळी 1 ग्लास गरम दुधात हळद घालून दिल्यास ते संसर्गापासून सुरक्षित राहतात. 3. त्वचा रोगांवर उपचार. हळदीचे त्वचेसाठी असंख्य फायदे आहेत. ती नैसर्गिक अँटीसेप्टिक आणि अँटीबॅक्टेरियल असल्याने त्वचेवरील जखमा, पुरळ आणि अन्य त्वचा रोगांवर ती उपयोगी ठरते. चेहऱ्यावरील मुरूम आणि डागांसाठी हळद, बेसन आणि दुधाचा लेप लावणे उपयुक्त आहे. त्वचेवरील खरूज, खरचटणे किंवा डागांसाठी हळदीची पेस्ट लावल्यास जखम भरून येते आणि त्वचा उजळते. 4. कर्करोग विरोधी गुणधर्म. कर्क्युमिनमध्ये कर्करोग विरोधी गुणधर्म आहेत. वैज्ञानिक संशोधनानुसार हळदीचे नियमित सेवन शरीरातील कर्करोगाच्या पेशींच्या वाढीस आळा घालू शकते. विशेषतः स्तन, फुफ्फुस, आतडी आणि त्वचेच्या कर्करोगांवर हळदीचे सेवन उपयुक्त ठरते. नियमित आहारात हळदीचा समावेश केल्यास कर्करोगाचे संभाव्य जोखीम कमी होतात. हळदीचे पूरक स्वरूपात सेवन हे कर्करोग रुग्णांसाठी पूरक उपचारांमध्ये वापरले जाते. 5. जखमांचे आणि घावांचे उपचार. हळद ही नैसर्गिक औषधी आहे, ज्यामुळे जखमा भरून येण्याची प्रक्रिया वेगाने होते. हळदीच्या अँटीसेप्टिक आणि बॅक्टेरिया विरोधी गुणधर्मांमुळे जखमा आणि खरचटलेल्या भागांवर हळदीची पेस्ट लावणे खूप प्रभावी ठरते. त्वचेवर जखम झाल्यास त्वरित हळदीची पेस्ट लावल्यास रक्तस्राव थांबतो आणि जखम भरून येण्यास मदत होते. फोड किंवा छोटी जखम असल्यास हळदीचा लेप लावून झाकून ठेवले जाते. 6. पचन सुधारण्यासाठी. हळदीचे सेवन पचनतंत्रासाठी खूप फायदेशीर. ती आतड्यातील सूज कमी करते, पित्ताशयातील स्राव वाढवते आणि पोटाचे कार्य सुधारते. जेवणानंतर हळदीचा समावेश असलेल्या पदार्थांचे सेवन केल्यास अपचन आणि गॅसच्या समस्यांवर मात करता येते. पचनासंबंधी समस्या असल्यास 1 ग्लास कोमट पाण्यात हळद मिसळून प्यायल्यास फायदा होतो. 7. जंतू संसर्गावर उपचार. हळदीमध्ये असणारे अँटीबॅक्टेरियल गुणधर्म जंतू संसर्गाविरुद्ध प्रभावी असतात. विशेषतः त्वचेवर आणि घशाच्या जंतू संसर्गावर हळदीचे सेवन किंवा बाह्य प्रयोग फायदेशीर ठरतो. घशात जंतू संसर्ग झाल्यास हळदीचे पाणी गुळण्या करण्यासाठी वापरल्यास घशाचा त्रास कमी होतो. जंतू संसर्गामुळे त्वचेवर असलेल्या खरचटण्यावर हळदीची पेस्ट लावल्यास सूज कमी होते. 8. हृदयाचे आरोग्य सुधारण्यासाठी. हळदीमधील कर्क्युमिन रक्तवाहिन्यांच्या कार्याला बळकटी करतो आणि रक्तवाहिन्या निरोगी ठेवतो. त्यामुळे हळदीचे नियमित सेवन केल्यास हृदयविकाराची जोखीम कमी होते. हळदीचा आहारात समावेश केल्यास कोलेस्टेरॉल कमी होण्यास मदत होते. हळदीचे सेवन रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यास सहाय्यक ठरते. 9. यकृताचे आरोग्य राखणे. हळदीचे डिटॉक्सिफिकेशन गुणधर्म यकृताला स्वच्छ आणि निरोगी ठेवण्यासाठी महत्त्वाचे ठरतात. ती यकृताच्या कार्यास सुधारण्यात मदत करते आणि शरीरातील विषारी घटक बाहेर टाकते. यकृताच्या आरोग्यासाठी हळदीचा समावेश नियमित आहारात करावा. यकृताच्या कार्यात बिघाड असल्यास हळदीचे दूध पिणे उपयुक्त ठरते. 10. मधुमेह नियंत्रणात ठेवणे. हळदीमधील कर्क्युमिन रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत करते. मधुमेहाच्या रुग्णांसाठी हळदीचे नियमित सेवन फायदेशीर ठरते. मधुमेहाच्या रुग्णांनी सकाळी रिकाम्या पोटी हळदीचे पाणी प्यावे. हळदीचे सेवन इन्सुलिनच्या कार्यास प्रोत्साहन देते आणि मधुमेह नियंत्रित ठेवण्यास मदत करते. 11. स्मरणशक्ती आणि मेंदूचे आरोग्य सुधारणे. कर्क्युमिनमुळे
मेंदूतील ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी होतो आणि न्यूरॉनच्या वाढीला चालना मिळते. यामुळे स्मरणशक्ती आणि मेंदूची कार्यक्षमता वाढते. नियमित हळदीचे सेवन अल्झायमर, डिमेन्शिया यासारख्या मेंदूच्या रोगाच्या जोखमी कमी करण्यास मदत करते. विद्यार्थ्यांनी किंवा जास्त मानसिक श्रम घेणाऱ्यांनी हळदीचे दूध प्यायल्यास मेंदूची कार्यक्षमता वाढते. 12. वजन कमी करण्यासाठी हळदीमधील घटक चयापचय प्रक्रियेला गती देतात, ज्यामुळे वजन कमी करण्यास मदत होते. कर्क्युमिन चरबी जमा होण्यापासून रोखतो. वजन कमी करण्यासाठी हळदीचा समावेश दररोजच्या आहारात करावा. सकाळी कोमट पाण्यात हळद मिसळून सेवन केल्यास चरबी कमी करण्यास मदत होते. 13. मसलमधील वेदना कमी करणे. अधिक शारीरिक मेहनतीनंतर स्नायूंमध्ये येणाऱ्या पेन आणि क्रॅम्प्सवर हळदीचे सेवन प्रभावी असते. ती स्नायूंमध्ये आराम आणते आणि सूज कमी करते. शारीरिक श्रमानंतर आणि व्यायामानंतर हळदीचे दूध प्यायल्याने स्नायूंमधील वेदना कमी होतात. पायांमध्ये आलेल्या क्रॅम्प्ससाठीही हळदीची पेस्ट लावली जाते. 14. आवाज आणि घशाचे आरोग्य सुधारणे. हळदीमध्ये असणारे गुणधर्म आवाजातील गोडवा राखण्यासाठी आणि घशाचे आरोग्य सुधारण्यासाठी उपयुक्त आहे. गायक आणि वक्त्यासाठी हे अत्यंत प्रभावी आहे. गळा खवखवणे किंवा आवाज बसल्यास गरम पाण्यात हळद आणि मीठ घालून गुळण्या कराव्यात. गायकांनी नियमितपणे हळदीचे दूध पिणे फायदेशीर ठरते. 15. हाडांची बळकटी. हळदीमधील कॅल्शियम आणि अँटीऑक्सिडंट हाडांच्या मजबूतीसाठी आवश्यक असतात. वृद्ध व्यक्तींमध्ये हाडे कमजोर होण्यास हळदीचे सेवन उपयुक्त ठरते. हाडांच्या आरोग्यासाठी हळदीचे दूध नियमित सेवन करणे आवश्यक आहे. वृद्धांमध्ये हाडांच्या दुखण्यांवर हळदीचे सेवन आराम देणारे असते. 16. श्वसन विकारांवर उपचार. हळद श्वसन मार्गातील संक्रमण दूर करण्यास मदत करते आणि श्वसन विकारांवर प्रभावी ठरते. विशेषतः दम्याच्या रुग्णांसाठी हळदीचे सेवन फायदेशीर आहे. दम्याच्या त्रासासाठी हळदीचे दूध किंवा हळद आणि मध यांचे मिश्रण उपयुक्त ठरते. सर्दी, खोकला किंवा श्वसनाच्या इतर समस्या असल्यास हळदीच्या गरम पाण्याची वाफ घेतल्यास आराम मिळतो. 17. किडनीचे आरोग्य राखणे. हळदीचे डिटॉक्सिफिकेशन गुणधर्म किडनीला विषारी पदार्थांपासून संरक्षण देतात आणि किडनीचे कार्य सुधारतात. किडनीच्या आरोग्यासाठी दररोज थोड्या प्रमाणात हळदीचे सेवन फायदेशीर ठरते. किडनीच्या दुष्क्रियेमुळे होणाऱ्या सुजेवर हळदीचा लेप लावल्यास आराम मिळतो. 18. डोळ्यांचे आरोग्य सुधारणे. हळदीमधील अँटीऑक्सिडंट गुणधर्म डोळ्यांच्या आरोग्यासाठी आवश्यक असतात. डोळ्यांमध्ये होणारी सूज आणि इतर समस्या दूर करण्यासाठी हळदीचे उपयोग होतात. डोळ्यांमधील सूज किंवा इन्फेक्शनसाठी हळदीची पेस्ट लावून ठेवावी. हळदीच्या सेवनाने डोळ्यांची दृष्टी सुधारते आणि मोतीबिंदूच्या जोखीम कमी होते. 19. घसा बसणे आणि खोकल्यावर उपाय. हळदीचे अँटीबॅक्टेरियल आणि दाहक विरोधी गुणधर्म घशाच्या संक्रमणांवर आणि खोकल्यावर प्रभावी असतात. खोकल्यावर हळदीचे दूध पिणे फायदेशीर ठरते. घसा खवखवत असल्यास हळदीचे पाणी गुळण्या करण्यासाठी उपयुक्त असते. 20. जळजळ आणि आम्लपित्तावर उपाय. हळदीचे सेवन पोटातील आम्ल कमी करण्यास मदत करते, ज्यामुळे आम्लपित्ताचा त्रास कमी होतो. आम्लपित्ताचा त्रास असल्यास हळदीचे पाणी पिणे किंवा हळद घालून दुधाचे सेवन केल्यास आराम मिळतो. तर मित्रांनो, आज आपण हळदीच्या जादुई गुणधर्मांबद्दल बघितलं. आता पुढच्या वेळी जेव्हा आई तुम्हाला हळदीचं दूध देईल तेव्हा नाक ओरडू नका, कारण आता तुम्हाला माहिती आहे की ही एक गोल्डन मॅजिक आहे. मित्रांनो, हळद ही आपल्या आयुष्यातील एक छोटं पण खूप महत्त्वाची घटक आहे. तिच्या गुणधर्मांचा फायदा घेतल्यास आपण शरीराला निरोगी आणि मनाला शांत ठेवू शकतो. स्वयंपाकघरातील ही सोपी वनस्पती
केवळ आपल्या आरोग्यासाठीच नाही तर संपूर्ण जीवनशैली सुधारण्यासाठी उपयुक्त आहे. जर तुम्हाला हळदीचे हे फायदे उपयोगी वाटले असतील तर आजच हळदीचा समतोल वापर सुरू करा. आणि मित्रांनो, आपलं आरोग्य आपल्याच हातात आहे, तेव्हा निसर्गाच्या या देणगीचं स्वागत करा. तर हा व्हिडिओ शेअर करून तुम्हीही या माहितीचा लाभ इतरांपर्यंत पोहोचवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या फॅक्ट हेल्थ हॅक 24 या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या पुढच्या आरोग्यदायी प्रवासात तुम्हाला भेटू. तोपर्यंत निरोगी रहा, आनंदी रहा. धन्यवाद.